Learning is indeed a fun with Learn Easy Swayam. Welcome back friends in our channel Learn Easy Swayam. Our today's topic is based on Standard 8th English poem Be the Best by Douglas Malloch. We have completed our explanation of the poem, loud reading and the paraphrasing of the poem. So today we are going to continue second part of our video. For that, kindly subscribe the channel, press the bell icon and give your precious comments to continue our next sessions. Be the best, Unit 1, Chit-Chat session. विद्यार्थी मित्रांनो, चिटचॅट सेशनचा जर तुम्ही विचार केलात तर मी मागेही सांगितलेलं होतं की चिटचॅट सेशनचे जे प्रश्न असतात ते तुमच्या परिच्छेदावर आधारित असणाऱ्या प्रश्नांमध्ये पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन म्हणजे स्वमत प्रगटीकरणासाठी खूप गरजेचे असतात. तर साधारणतः धड्याची किंवा कवितेची सुरुवात होण्याआधी चिटचॅट सेशनमध्ये बॉक्समध्ये वरती प्रश्न दिले जातात. ते तुम्हाला तुमच्या धड्याच्या प्रस्तावनेकडे किंवा जो फाउंडेशन असतं त्या लेसनचं ते तयार करण्यासाठी मदत करत असतात. सो टुडे वी आर गोइंग टू सी द चिटचॅट क्वेश्चन विथ कॉन्टेक्स्ट टू द पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन्स फ्रॉम युअर क्वेश्चन पेपर. Have you got a prize in any competition? Now see, yes, I have got prize in running competition. So here, if you observe, I underlined first and second word of the question at the same time, first and third word of your answer. म्हणजेच काय मुलांनो, तर हॅव यू गॉट अ प्राईज इन एनी कॉम्पिटिशन या प्रश्नामध्ये मी हॅव यूला अंडरलाईन केली आहे. त्याचबरोबर आन्सरमध्ये मी येस आय हॅवमध्ये येस आयला अंडरलाईन करता आली नाही, पण या तीनहीला मी अधोरेखन केलेलं आहे. कारण असं की तुमच्या उत्तरामध्ये जो बदल झालेला आहे तो तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार तुमचा पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन फ्रेम होईल. हा बेसिकली येस नो टाईपचा क्वेश्चन असल्यामुळे इथे तुमचा आन्सर येस किंवा नो या फॉर्मॅटमध्ये येणार आहे. त्यामुळे इथे तुम्ही केलं की तुला कधी प्राईज मिळालं होतं का? हो, मला प्राईज मिळाले होते. म्हणून इथे यूच्या जागी तुमचा जो चेंज आहे तुमच्या उत्तरातला तो आयनी ट्रान्सफॉर्म केला आहे, कारण उत्तर तुम्ही लिहित आहात. म्हणून आय हॅव आणि हॅव यू गॉट पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन असला तरी तो येस नो टाईपमध्ये येत असल्यामुळे तिथे येसचा उच्चारण मी केलेलं आहे. येस आय हॅव गॉट प्राईज इन रनिंग कॉम्पिटिशन. तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे तर या उत्तरामध्ये जिथे बदल झाला आहे त्याला मी अधोरेखन केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आन्सर तयार करण्याचं जे स्ट्रक्चर आहे ते लक्षात येईल आणि तुम्ही तुमची स्वतः उत्तरं तयार करू शकाल. हाऊ डिड यू फील ॲट दॅट टाईम? आय फेल्ट हॅपी ॲट दॅट टाईम. इट इज इझी, सिम्पल आन्सर. एक वन सेंटेन्स आन्सर म्हणजे एका वाक्यातलं जे उत्तर असतं ते आहे. त्यावेळी तुम्हाला कसं वाटलं? तर त्यावेळी मला खूप आनंद झाला होता. बिकॉज सी, आय फेल्ट, फीलचा पास्ट टेन्स मी इथे यूज केला आहे, फेल्ट, कारण प्रश्न जो आहे तो मुळात भूतकाळी रूपात आलेला आहे. हाऊ डिड, मग जर तिथे प्रायमरी ऑक्झिलरीमधला डिड आलेला आहे, भूतकाळी स्वरूप आलेलं आहे, तर माझ्या उत्तरातल्या क्रियापदातही मी भूतकाळी स्वरूपात बदल करणं गरजेचं आहे. म्हणून फील या पास्ट टेन्सचा मी फेल्ट हा फील या व्हर्बचा मी फेल्ट हा पास्ट टेन्स यूज केलेला आहे. हे बदल तुम्ही लक्षात घेतले की तुम्हाला उत्तर स्वतः स्ट्रक्चर्ड करणं सोयीचं होईल. Our next question is, see here I have explained two types of question. First one is WH question, whereas second one is yes no type questions, and these are do you, are you, can I, may I, will you, would you. मुलांना तुमच्या उत्तराच्या साधारण मी तुम्हाला अंदाज दिला एका प्रश्नातल्या. त्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, इथून पुढे केव्हाही तुम्हाला प्रश्न जेव्हा उच्चारले जातील तेव्हा परिच्छेद समोर असणारे यू ऑलवेज हॅव पॅरेग्राफ इन फ्रंट ऑफ यू and at that time in your question paper you have paragraph, you have to find out the answers and questions are written in your question paper, and always these questions are in the format of WH questions or yes no type questions. म्हणजेच काय तर कायम जे प्रश्न तुम्हाला विचारले जातात ते WH या स्वरूपात विचारले जातात किंवा उत्तर हो किंवा नाही येणाऱ्या स्वरूपात तुमचे प्रश्न असतात. WHने जे प्रश्न तयार होतात ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
प्रश्नाची सुरुवातच WHने झालेली असते म्हणून त्याला तसं म्हणतात. द क्वेश्चन इंट्रोड्युस्ड बाय WH वर्ड दॅट रिक्वायर्स रिस्पॉन्स बियॉन्ड येस ऑर नो आर कॉल्ड WH क्वेश्चन्स. म्हणजे हो किंवा नाही याच्या पलीकडचं जेव्हा एक सरळ उत्तर अपेक्षित असतं तेव्हा WH क्वेश्चन्स विचारले जातात. तर येस नो टाईप क्वेश्चन्समध्ये तुमचं उत्तर हे नेहमी हो किंवा नाही या स्वरूपात येणार असतं. आणि जनरली हा जो प्रश्न आहे हा प्रायमरी किंवा मॉडेल ऑक्झिलरीजच्या वर्बच्या स्वरूपात तुम्हाला विचारलेला असतो. म्हणजे डू यू, आर यू, कॅन आय, मे आय, विल यू हे जर तुम्ही पाहिले तर प्रायमरी ऑक्झिलरीज आलेले आहेत. ॲम इज आर, डू डज डिड, वॉज वेअर. आणि मॉडेल ऑक्झिलरीजचा जर तुम्ही विचार केला तर कॅन, मे, विल, वुड या सगळ्या मॉडेल ऑक्झिलरीजनी हे प्रश्न सुरू होत असतात. Our third question is, have you ever felt in your effort? Yes, I have felt many times in my effort. Next question. Did you think we should accept success as well as failure? So it is yes no type question. So here your answer will be in the format of yes or no. Yes, I think we should accept success as well as failure. Last question. What will be your reaction if you are not selected in a team? If I am not selected in a team, I feel sad at that time. Here you have to observe the verb which was used in the question. प्रश्नामध्ये विचारले गेलेले जे क्रियापद आहे त्या क्रियापदाकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. व्हॉट विल बी म्हणजे काय तुमची प्रतिक्रिया असेल जर तुम्ही टीममध्ये सिलेक्ट झाला नाहीत तर. जर तरचा प्रश्न आहे म्हणून इफ आय एम नॉट सिलेक्टेड इन अ टीम, इथे इफ यूच्या जागी इफ आय एम, आरच्या जागी आला एम. इफ आय एम नॉट सिलेक्टेड इन अ टीम I feel sad at that time. मला त्यावेळी वाईट वाटेल. म्हणजे लक्षात घ्या, हे बदल लक्षात घेऊन तुम्ही उत्तर तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. इन्क्रीजिंग ऑर्डर अँड द लेंथ ऑफ द साईज. मुलांनो हा व्हिडिओ इथे आपला बराच लेंदी होतो आहे पण मी चिटचॅट सेशन जो आहे क्वेश्चन आन्सर्स जे आहेत ते इथेच पूर्ण करणार आहे. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलेलं नाही तर ते जे चढत्या आणि उतरत्या क्रमात साईज, आकार आणि उंची आकारमानानुसार दिलेल्या शब्दांमधले तुम्हाला चढ उतार करून शब्द पुन्हा संग्रह लिहायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा रीड अलाउड द फॉलोइंग सेट्स ऑफ द वर्ड. तुम्ही जोरात ते शब्द वाचायचे आहेत. तदनंतर तुम्हाला रिअरेंज करायचं आहे अकॉर्डिंग टू द इन्क्रीजिंग ऑर्डर. म्हणजे त्याच्या वाढत्या आकारमानानुसार तुम्हाला त्याची इन्क्रीजिंग ऑर्डर तयार करायची आहे. सी, दे हॅव नॉट रिटन अल्फाबेटिकल ऑर्डर, हिअर दे हॅव रिटन इन्क्रीजिंग ऑर्डर विथ कॉन्टेक्स्ट टू द लेंथ अँड साईज. म्हणजेच बघा, रिव्हर, स्ट्रीम, सी, ओशन, नदी, झरा, समुद्र आणि महासागर यामध्ये छोट्यापासून मोठ्या आकारापर्यंत ऑब्वियस सगळ्यात पहिला झरा असणारे, नंतर रिव्हर, मग सी आणि त्यानंतर ओशन. मग आता पुढची उत्तरं जी आहेत ते तुम्ही तयार करून घ्यायचीत. मी रेडीमेड आन्सर्स दिले नाहीत तरी मी संदर्भासाठी क्रम दिलेले आहेत. यू हॅव टू रेफर द आन्सर, यू हॅव टू रेफर द वर्ड, रीड इट अलाउड अँड देन राईट इट in your notebook. Even try to understand the difference between increasing order and alphabetical order. Here you have to enhance your skill of listening. तुमचं श्रवण कौशल्य जे आहे शिवाय वाचन कौशल्य जे आहे ते वाढवण्याची खूप गरज असते. कारण त्यामुळे तुम्हाला प्रश्नांमधला जो फरक आहे तो लक्षात येतो आणि मग इंग्रजीतली उत्तरं लिहू शकता. बरेचदा असं होतं की आपल्याला प्रश्नच कळत नाही कारण आपण तितक्या बारकाईनं तो प्रश्न वाचलेला नसतो. स्टुडंट, हिअर वी आर गोईंग to complete our video because it is approx 9 minutes. So in our next video we are going to see the story of the lion and the mouse and the easiest trick to complete the story by using fill in the blanks which they have given. So kindly wait for our next audio video, and at the same time thanks a lot. Keep subscribing my channel and write comments. Thank you.